सिंधुदुर्ग जिल्हा प्रेस क्लब 2024-25 चे पत्रकार पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. पाहूयात. प्रेस क्लब भूषण पुरस्कार पत्रकार रुपेश हिराब यांना तर प्रेस क्लबचा डिजिटल मीडिया पुरस्कार आनंद धोंड, प्रेस क्लब युवा पत्रकार पुरस्कार दोडामार्ग येथील प्रतीक राणे तर प्रेस क्लब कर्मचारी संघटना पुरस्कार गुरुनाथ कदम यांना जाहीर करण्यात आला आहे. 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी सर्वजण दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचं स्मरण करतात. त्या दिवशी प्रेस क्लबच्या वतीने उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत पत्रकार पुरस्कार जाहीर करण्यात आले. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर, नगर परिषद आरोग्य अधिकारी धनंजय नाईक, धनंजय देसाई, अध्यक्ष सीताराम गावडे, हेमंत खानोलकर यांच्या छाननी समितीकडून या पत्रकार पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.